नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत जिरमिऱ्या कढी करची पळोवया। कढी करच्याक लागचे सामान जिरे, मिरे, सुकी मिरसांग, सोय, खोबरेल तेल, सासव, उदकात भिजयल्ली भिंडा सोला आणि मसाल वाटच्याक थोडे उदक। सगळ्यात पयली फडना आयदनात थोडेशे खोबरेल तेल घालून तातूंत जिरे, मिरे आणि सुकी मिरसांग सुमार 1 मिनिट भाजून घेया। आता भाजिल्ले जिरे, मिरे आणि मिरसांग एक मिक्सर आयदनात काढून घेया। तातूंत कातील सोय घाला आणि थोडे उदक घालून मसाला वाटून घेया। हो वाटील मसालो एक आयदनात काढून घेया। तातूंत उदकात भिजयल्ली भिंडा सोला घाला, जाय तितली मीठ घाला आणि उदक घालून पातळ करून घेया। आता फडना तयारी करा। खोबरेल तेल हुनकन तातूंत सासवा फडण दिया। हे फडण तयार केल्ले कढयेत घाला। ह्या कढयेत भिंडा सोल्या वाट्याक ताक घालपी जाता। आमगेर जिरमिऱ्या कढी शीत, हापळ आणि ताका मिरसांगे बरोबर जेवच्याक रेडी आसा। तुम्ही ही जिरमिऱ्या कढी घरा ट्राय करून कस जालें म्हूण आमकां कळया। आणि कोंकणी रेसिपीज कोंकणी भाषेत ऐकूच्याक आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।